एव्हरीवन, मी वर्षा तुम्हा सर्वांचं स्मार्ट रेसिपीमध्ये स्वागत करते। आजची रेसिपी आहे आपली मिल्कशेक। मिल्कशेक आज आपण काही फ्रूट्सपासून नाही बनवणार आहे, आज आपण ते बनवणार आहे क्रशपासून। तर तो क्रशपासून कसा बनवायचा चला तर मग ते बघूया। आज आपल्याला लागणार आहे क्रश, 200 ml दूध, 1/4 कप क्रश घ्यायचा। आता हा क्रश कोणता घ्यायचा आपण ते पण बघूया। नंतर आईस क्यूब्स, हे क्रश आहे, हे क्रश आहे मँगो, बटरस्कॉच आणि स्ट्रॉबेरी। हे क्रश कोणत्याही कंपनीचे घ्या, काही अडचण नाही, हे तुम्हाला कुठे मॉलमध्ये, बिग बाजार, कोणत्याही सुपर शॉपिंगमध्ये भेटून जातील। आणि हे क्रश जवळजवळ 11 ते 12 महिने चांगले असतात। आणि ह्या क्रशपासून आपण आता कमीत कमी वेळात मिल्कशेक कसा बनवायचा ते बघूया। मिक्सरचं भांडं घेतलंय ज्युसर, त्याच्यामध्ये आता हा 1/4 कप क्रश घालून घेतला। हा क्रश घातला, त्यात 200 ml दूध घातले, यामध्ये घालायचे आईस क्यूब्स। आता आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊया। आता आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घेतलेले आहे, हे बघा। आता आपण हा काढून घेऊ। आता आपल्याला ह्याच पद्धतीने मँगो आणि बटरस्कॉच हे पण आपण मिक्सरमध्ये दळून घेणार आहे। आता आपण घालूया मँगो, यात घालायचे 200 ml दूध। मँगोचा कलर खूप लाईट असतो ना, मग याच्यात आपण फूड कलर थोडासा घालून घेऊया। त्यात घालूया आईस क्यूब्स, आता आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊया। आपला मँगो मिल्कशेक तयार आहे। आता आपण हा काढून घेऊया। आता आपण याच पद्धतीने बटरस्कॉच पण तयार करून घेऊया। आपण आता याच्यात घालणार आहे बटरस्कॉच। $200 ml दूध, आईस क्यूब्स, थोडा कलर। आता आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊया। आपला हा मिल्कशेक रेडी आहे, बटरस्कॉच। आता हे आपले 3 फ्लेवर, याच्यात आपण टाकणार आहे आईस क्यूब्स खूप सारे। आपले मिल्कशेक रेडी आहे, हे बघा। कशी वाटली रेसिपी? लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा।